वाचन शिकलो आहोत, तर आत्ता मला नकाशाची अंग सांगायची आहेत की त्याचा उपयोग करून आपल्याला नकाशा पाहता येतो. हां शिवम, व्हेरी गुड. नकाशा कसा असतो? प्रमाणबद्ध असतो. खरं तर तिसरीमध्ये आल्यानंतर मुलांना भूगोल हा विषय सुरू होतो. तर भूगोल म्हणजे काय तिथपासूनच सुरुवात होते. तर आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो आणि त्या ग्रहावर ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पृथ्वीगोलावर दाखवलेल्या असतात आणि तोच पृथ्वीगोल जेव्हा उघडला जातो तेव्हाच आपल्याला जगाचा नकाशा दिसतो. मधुलिका, सूचीमध्ये. व्हेरी गुड. आणि दिशादर्शक बाण. हां, आणि अजून खुणा असतात, काही काही खुणा केलेल्या असतात. आज मी तुम्हाला गटामध्ये एक नकाशा देणार आहे आणि एक अशा प्रकारे कार्ड देणार आहे. तुम्ही काय करायचंय तर एक गटप्रमुख नंतर नेमायचा आहे की तो गटप्रमुख येऊन तिथून नकाशा नेणार आणि माझ्याजवळून कार्ड नेणार. मग गटामध्ये तुम्ही नकाशा जमिनीवर कोणत्या दिशेला ठेवणार? उत्तर दिशेला ठेवायचा आणि मग नकाशाच्या भोवतीने बसणार. तर नकाशा म्हणजे काय तर याची सुरुवात करण्यापूर्वी आम्ही आमच्या शाळेमध्ये रस्त्याचे छोटे छोटे नकाशे काढलेले आहेत. ते नकाशे अशा प्रकारचे आहेत की हे नकाशे मुलांना गटामध्ये दिले जातात. त्याच्यावर आधारित काही प्रश्न काढलेले असतात की रस्त्याच्या डाव्या बाजूला काय आहे, उजव्या बाजूला काय आहे, रस्त्याने जाताना केळीवाल्याच्या समोर काय दिसेल, आणि अशा प्रकारे मुलं मग त्याची उत्तरं तोंडी सांगतात, नंतर लेखीसुद्धा लिहितात. त्यानंतर वर्गातच आपला स्वतःचा वर्ग आहे. तर वर्गामध्ये कोणकोणत्या गोष्टी कोणकोणत्या दिशेला आहेत हे पाहून मग वर्गाचा नकाशा अशा प्रकारे वर्गाचा नकाशा काढला जातो. मग त्यामध्ये दिशा, कोणत्या दिशेला कोणत्या वस्तू आहेत, काय काय आहे हे सर्व दाखवलं जातं. आणि त्याच दिवशी मग मुलांना गृहपाठ दिला जातो की तुम्ही तुमच्या घराची जी कुठली एक खोली असेल त्या खोलीचं तसंच चित्र काढा, म्हणजे नकाशा काढा त्याचं. भारताची आपली राजधानी. शाबाश. चला पटपट, चौथा चालू आहे ना तुमचं? होत आलंय 5 पठारांची नावं लिहायची का? जास्त नको बस. व्हेरी गुड. शाबाश. होत आलंय? हां मग करा ना. आणि तुम्ही शोधताय आता रायगड जिल्हा कुठे? रायगड जिल्हा. हां, आता त्यातले तालुक्याचे ठिकाण शोधायचे. हे काय लिहिलं? कोलोराडो. गटकाम देण्यामागचा उद्देश की नकाशे जे मोठे भारत, महाराष्ट्र, जग हे जे नकाशे आहेत ते आपण प्रत्येकाला एक देऊ शकत नाही, त्यामुळे गटात देणं सोयीचं होतं. त्याचप्रमाणे प्रत्येक मुलाला जमते की नाही हे याची नोंद त्याच वेळेला केली जाते. बुध गटात गटप्रमुख येणार, शीर्षक सांगणार आणि तुम्ही काय शोधलं ते सांगणार. ठाणे जिल्ह्यातली मुख्य ठिकाणं त्यांनी शोधलेली आहेत. मोठ्याने वाच. व्हेरी गुड. उल्हासनगर. आता रायगड जिल्ह्यातील मुख्य ठिकाणे. आत्ता आपण तिसरीच्या वर्गात जे केलं की नकाशा आहे आणि त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे की शीर्षक म्हणजे काय, सूची म्हणजे काय, ते झालं आहे. आणि आत्ता नकाशा जमिनीवर गटात ते बसले, जमिनीवर नकाशा आहे. तर जमिनीवर नकाशा आडवा असल्यामुळे आपल्या बाबतीत जे झालं की आपला नकाशा कायम भिंतीला अडकवलेला असतो आणि तेव्हा आपली उत्तर दिशा वर जाते. पण इथे तो भाग नाही होत. इथे जमिनीवर नकाशा असल्यामुळे ज्या दिशा आपल्याला मुलांपर्यंत पोचवायच्या आहेत त्या इथे खूप नीट त्यांच्यापर्यंत त्या जाऊ शकतात आणि जातातही. दुसरा जो मुद्दा आहे की हे गटात केल्यामुळे काय काय झालं याचा जर आपण विचार केला तर गटात एकमेकांची म्हणून जी काही ताकद आहे ती आपल्याला तिथे दिसतेच. दुसरा भाग असा होतो की शिक्षकांनी म्हणजे ताईंनी एक भाग शिकवलेला आहे, आता ते घेऊन मला काहीतरी शोधायचे. म्हणजे माझं एक काहीतरी मला माहिती मिळालेली आहे, ती माहिती वापरून मी आता स्वतः शिकणार आहे.
तर हे जे स्वयंअध्ययन आहे ते त्या गटासोबत काम करताना खूप चांगल्या पद्धतीने आपण पाहिलं की तिथे मुलं एकमेकांना मदत करत होती आणि तिथे शिक्षकाला तो वेळ मिळतो की ज्यांना गरज आहे, ज्यांना मदत हवी आहे, तिथे मी तेव्हाच मदत देऊ शकते. एरवी आपल्याला तो वेळ मिळत नाही, कारण आपण वर्गात जर मी शिकवत असेल तर मग मला मुलांकडे तितकं वैयक्तिक जाऊन मार्गदर्शन करता येत नाही. पण या पद्धतीमुळे ते खूप सोयीचं होतं की मी जवळ जाऊन एकेका मुलाकडे बघू शकते आणि त्याला मदत देऊ शकते. तिसरा जो भाग आहे की जो खूप महत्त्वाचा आहे की जेव्हा मूल वर्गात काही काम करतंय तेव्हा शिक्षकाने त्याचं निरीक्षण करणं अपेक्षित आहे आणि मग त्या निरीक्षणाच्या जर मला नोंदी ठेवता आल्या तर मला मुलाची एकूण जी काही प्रगती आहे सगळ्याच बाबतीत ती मला बघता येते. त्यामुळे या पाठामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की तिथे ताईंना तो वेळ मिळतोय की निरीक्षण करून कोण बोलत आहे, कोणाला नाही जमत आहे, कोण मदत घेत आहे एकमेकांची, तर ते निरीक्षण करून आपण त्या नोंदी करू शकतो. त्यांना जिल्ह्यांची मुख्य ठिकाणे शोधायची होती.